ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असताना दुसरीकडे शासनाचे निर्बंध देखील शिथिल होत आहेत. करोना काळातील रुग्णवाढीचा दुपटीचा रेट 200 दिवसांपर्यंत पोहोचतोय. पॉझिटिव्ह रेट देखील 9.5% पोहोचलाय. तसंच कोविड-19 मुळे उद्भवलेल्या संसर्गजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी 30 ऑक्टोबर रोजी ईद ए मिलाद जुलूस साध्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून ठाणेकरांनी देखील ईद ए मिलाद साजरा करून मार्गदर्शक सूचनांचं पालन करण्याचं आवाहन महापौर नरेश म्हस्के आणि पालिका आयुक्त डॉ विपिन शर्मा यांनी केलंय. दरम्यान याबाबत पालिकेच्या वतीनं मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. तसंच दिवाळीचा सण देखील येतोय, त्यामुळे कोरोना काळात ज्या पद्धतीनं ठाणेकरांनी सहकार्य केलंय तसंच यंदा देखील सहकार्य करावं. कुठेही गर्दी करू नये. या सणाचं पर्व सर्वांनी आनंदात साजरं करावं. सर्व नियम अटींचं पालन करावं. कोरोनाला कशा पद्धतीनं हरवता येईल हे महत्त्वाचं आहे. तरी ठाणेकरांनी सहकार्य करावं असं पालिका आयुक्त डॉ विपिन शर्मा यांनी सांगितलंय.